राम राम मंडळी. छत्रपती शिवरायांची जन्मभूमी अर्थात जुन्नरचा शिवनेरी. या प्राचीन जुन्नरला इतिहासाची एक समृद्ध अशी परंपरा आहे. भारतातल्या सर्वात जास्त लेण्या असणारा तालुका म्हणून जुन्नर प्रसिद्ध आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? इथे एवढे लेण्या का आहेत बाबा? तर त्याचं मूळ कारण म्हणजे इथला अग्निजन्य खडक. इथे बौद्ध भिक्खू पावसाळ्याचे 4 महिने उपासकांना धम्मज्ञान द्यायचे. सातवाहन कालखंडात जुन्नरमध्ये सर्वाधिक लेण्या खोदल्या गेल्या. चला तर मग यातल्या काही लेण्या पाहूया. सर्वात प्रथम आम्ही पोहोचलो ते तुळजा लेणी समूह पाहायला. जुन्नर शहराच्या पश्चिमेला 3 ते 4 किलोमीटरवर महाराष्ट्रातील ही आद्य लेणी आहे. मंडळी, आपण जुन्नर मध्ये आहोत आणि जुन्नर मधल्या तुळजा लेणीला आलोय. तुळजा लेणी समूह आहे बरोबर ना? तुळजा लेणी समूहामध्ये मला जे काय आवडलं ते पहिलं सांगतो. ते म्हणजे ही डोंगराची एक रांग आहे आणि याच्यामध्ये या लेण्या कोरलेल्या आहेत. इथे अनेक लेण्या दिसतात मला. सर्वात महत्वाचं म्हणजे ही साईट, इथून जो व्ह्यू दिसतोय ना तो प्रतिमे, इथे प्रचंड शांतता आहे. फक्त पक्ष्यांचे आवाज आता धबधबा सुरू होईल या लेण्यांवरून पडणाऱ्या, तेव्हा तर आणखी जबरदस्त असेल. पण आता लेण्यांची खासियत काय हे आपल्याला सिद्धार्थकडून ऐकायचंय, तो काय सांगता येईल या लेण्या? महाराष्ट्रातील जी आद्य लेण्या आहेत त्यापैकी औरंगाबादची पितळखोरा, लोणावळ्याजवळची भाजे आणि ही तुळजा, ज्या आद्य लेण्यांपैकी कोणती लेणी जर महाराष्ट्रात कोरली असेल तर ह्या तुळजा लेणीचं नाव घेतलं जातं. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या लेणीचं काय, तर याचं सर्क्युलर चैत्यगृह म्हणजे हा जो वर्तुळाकार चैत्यगृह आहे. आपण जो शिवनेरी लेणीवरती शिवनेरी किल्ल्यावरच्या शिवाईदेवी मंदिराच्या बाजूचा जो चैत्यग्रह पाहिला तर त्याच्यातून याच्यात तुम्हाला बराचसा फरक दिसेल. ओके ओके. त्या चैत्यगृहाला आपल्याला वरंडा होता, पिलर समोर होते, त्याच्यानंतर आतमध्ये एक खोली होती आणि मग मध्ये तो चैत्यगृह होता. तर ह्या ठिकाणी जर पाहिलं तर हा जो चैत्यगृह आहे हा साधा सिंपल आहे. त्याच्यावर कोणतंही कोरीव काम आपल्याला दिसत नाही. तुम्हाला मेहदी दिसते, अंड दिसत, हर्मिका सुद्धा यावर नाही. कदाचित या ठिकाणी लाकडाची हर्मिका असेल आणि बाजूला 12 अष्टकोनी खांब आहे. 12 अष्टकोनी खांबांच्या मधोमध स्तूप आणि त्या स्तूपाच्या वरती सुद्धा या 12 अष्टकोनीच्या खांबांवरती सुद्धा गोलाकार घुमट त्यांनी कोरलेले आहे. त्या घुमटाचा जर तुम्ही आकार जर मोजला तर ते पूर्ण मेजरमेंट सेट भरत आहे, जितक्या अॅक्युरेसी त्यांनी त्या ठिकाणी पाळलेली. वैशिष्ट्य काय, तर भारतात या प्रकारचा कोणताही चैत्यगृह आपल्याला आढळत नाही. महाराष्ट्रात तर खूप साऱ्या कातळात कोरलेल्या या सह्याद्रीच्या परतरांगेत कोरलेल्या लेण्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा या प्रकारचा चैत्यगृह आपल्याला भेटत नाही. कोंडीवटेची एक लेणी अंधेरीला, तर त्या ठिकाणी बऱ्यापैकी साम्य आहे, परंतु सेम सर्क्युलर पूर्ण सर्क्युलर चैत्यगृह कुठेही नाही. आता तुम्ही जर पाहिलं तर हे खांबाचं एक वैशिष्ट्य आहे, अष्टकोनी खांब आहे. परंतु तुम्ही जर व्यवस्थित बारकाईने पाहिलं, तुम्ही ज्या ठिकाणी हात दिलेला आहे किंवा ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला काही पेंटिंगचे अवशेष दिसतात. बरोबर. लाल आणि सफेद कलर दिसते. बरोबर. तर हे पूर्ण खांब, ही पूर्ण लेणी, ही पूर्ण डोम, हा जो तुम्हाला पूर्ण कॅनव्हस दिसतो, पूर्ण लेणी रंगकामाने रंगवलेली होती, चित्र काढलेली होती, डिझाईन केलेली होती. म्हणजे तुम्ही जर फक्त इमॅजिन, आता आपण त्याचा अवशेष राहिलेला आहे, फक्त इमॅजिन करू शकतो की ही लेणी कशी असेल. ज्या ठिकाणी बुद्धांचे चित्र साधं तुम्हाला दिसत नाही का थोडं, पूर्ण तुम्ही इमॅजिन करा, हे पूर्ण रंगवलेलं आहे, ते काय दिसत असेल. आणि तुम्हाला त्या काळामध्ये 2-2.5 हजार वर्षांपूर्वी ते लोक कलर कसा युज करायचे, कॅनव्हास कसा तयार करायचा, तुम्हाला भाताची दुसरे. अच्छा, भाताची दुसरे. पुराची जी नदीला पूर आल्यानंतर जो गाळ राहतो ती माती, हे सगळं नैसर्गिक सगळं मिक्सर करून त्यांनी तो गिलावा दिलेला आहे. आणि मग नैसर्गिकच जे कलर आहे तर ते युज करून त्यांनी त्या ठिकाणी पेंटिंग केली. असं एक खूप महत्वपूर्ण चैत्यगृह आज आपल्याला या तुळजा लेणीमध्येच पाहायला मिळते. पुढे काही आपल्याला विहार या ठिकाणी पाहायला मिळतात, त्याचप्रमाणे जो धबधबा पडतोय तर तो त्यांनी बरोबर टाकीमध्ये पाडलेला आहे. म्हणजे पाण्याची टाकी भरती आहे. सगळ्यात पहिल्यांदा जे कोरलेलं ते पाण्याची टाकी. आजही पाऊस आता लेट झालेला आहे, परंतु पाणी आजही त्यामध्ये शिल्लक आहे. धबधबा चालू झाली तरी बाजूला काही विहार आहे, विहाराच्या बाजूला एक मोठा हॉल आहे, त्या ठिकाणी प्रवचन वगैरे चालत असतील. आणि ह्याच चैत्यगृहाच्या बाजूला मेन जे मॉन्क असतील तर त्यांची खोली
त्या ठिकाणी आपल्याला एक बाकडा सुद्धा म्हणजे दगडात कोरलेला बाकडा सुद्धा पाहायला मिळतो. नंतरच्या काळामध्ये हे जे तुळजादेवीचं आहे मंदिर. छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान म्हणजे शिवनेरी किल्ला तसं प्रसिद्धच आहे, पण याच किल्ल्यावर चक्क 84 लेण्या आहेत हे अनेकांना माहिती नाही आहे. या किल्ल्यावर मी एक सविस्तर व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आपण आता शिवाईदेवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला आलोय, बरोबर ना? हा, आता तर इथे आपल्याला या लेण्या दिसत आहेत, काय सांगाल या लेण्यांबद्दल? हा दक्षिणगट आहे किल्ल्याचा आणि याच्यामध्ये आपल्याला लेणी समूह दिसत आहेत. बाय, तर जिजामाता ज्या आहेत तर जिजामातांनी जो शिवाय देवीचा जो नवस मागितलेला तर ते जे मंदिर होतं शिवाय देवीचं तर ते मंदिर आपल्या पाठीमागे जे दिसत आहे तर ते एका बौद्ध लेण्यामध्येच आपल्याला त्या ठिकाणी एक तांदळा होता आणि जिजामाता ह्या ठिकाणी यायच्या आणि त्यांनी तो नवस बोललेला आहे. माझा पुत्र प्राप्ती झाली तर ती म्हणजे ते जे आत्ताचं मंदिर आहे जीर्णोद्धार झालेलं ते पूर्वी या ठिकाणी या ठिकाणी होतं. एक तांदळा स्वरूपात शिवाय देवी होती. ओके, प्रॉपर ही तशी बुद्ध लेणी बौद्ध लेणी जिचा इतिहास जातो 2000 वर्षांपूर्वी. म्हणजे हा जो किल्ला ओके म्हणजे 1630 च्या खूप अगोदर, खूप एक 1500 वर्ष अगोदरच हे, बरोबर. आणि याच्यामध्ये आपल्याला जर पाठीमागे जे दिसत आहे ती खोली तो आहे चैत्यग्रह. चैत्यग्रह म्हणजे ज्या ठिकाणी स्तूप असतो ती जागा म्हणजे चैत्यग्रह. आता लेणी म्हणजे सह्याद्रीत कोरलेलं लावण्य हे थोडक्यात सांगतो, म्हणजे आपल्याला एक चांगलं वाटतंय. म्हणजे एक सह्याद्रीचा हा कातळ दिसतोय आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर कलाकृती त्यांनी निर्माण केलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला एक स्तूप दिसतोय, स्तूप म्हणजेच हे बुद्ध प्रतीक आहे. सुरुवातीच्या काळात जसं सांगितलं की जुन्नरमध्ये सगळ्यात जास्त लेण्या आहेत तर ह्या लेण्यांमध्ये आपल्याला एकही बुद्धांची मूर्ती काही कुठेही दिसत नाही. हे या जुन्नरचं वैशिष्ट्य आहे. आणि हे वैशिष्ट्य काय तर ह्या जुन्नरमध्ये 2500 वर्षांपूर्वी बुद्धिझम मधला एक थेरवाद नावाचा एक पंथ आहे ज्याला हिनयान हे पण नाव आहे. तर हे थेरवाद परंपरेतील जे बौद्ध भिक्खू लोक असायचे किंवा त्यांचे जे फॉलोअर तर ते काय बुद्धांना कसे पूजायचे तर बुद्धांना मूर्ती रूपात पूजत नसत तर ते प्रतीकांमध्ये सिम्बॉलिझम मध्ये पूजायचे. सिम्बॉल बुद्धांचे कोणते तर मेन हे स्तूप आहेत. त्याच्यानंतर एक त्रिरत्न नावाचं एक चिन्ह असतं. त्रिरत्न म्हणजे बुद्ध धम्म संघ. त्याच्यानंतर पिंपळाचं झाड ज्या झाडाखाली बुद्धांना ज्ञान प्राप्त गयामध्ये ते बोधिवृक्ष आहे. तर हे मानमोडी नावाचं जो डोंगर आहे त्या ठिकाणी आपल्याला ते बोधिवृक्ष सुद्धा कोरलेलं दिसतंय, त्रिरत्न सुद्धा दिसतंय आणि स्तूप सुद्धा दिसतंय. स्तूपामध्ये काय असतं तर बुद्धांच्या अस्थिरक्षा असतात. बरं, म्हणजे बुद्धांचा महा डिटेल हिस्ट्री ज्यावेळेस आपण लेण्यांचा घेऊ पण त्यावेळेस आपण डिटेल सांगेल. ओके, बुद्धांना ज्यावेळेस महापरिनिर्वाणानंतर जाळण्यात आलं तर त्यांच्या ज्या अस्थिरक्षा होत्या तर त्याच्यावरती त्या काळातल्या 8 राजांनी 8 ठिकाणी विटांचे स्तूप बांधलेले होते. बरं, आणि त्याच्यामध्ये ते एकदम सोन्या विण्यासोबत बारीक कळशामध्ये ते ठेवून दिले. नंतर 200 वर्षानंतर अशोक आलेले, सम्राट अशोक, त्यांनी ते बाहेर काढले आणि त्याच्यावरती 84,000 स्तूपांची निर्मिती जम्बूद्वीपात केलेली आहे. भारताचं पूर्वीचं नाव जम्बूद्वीप हा खूप महत्वाचा पुरावा नुसतं मी सांगतोय म्हणून नाही तर तुम्ही जर कार्ला लेणीमध्ये गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी जम्बूद्वीप हा शब्द वाचायला मिळतो. त्या ठिकाणी जे चैत्यगृह आहे ते जम्बूद्वीपम मी उत्तम, म्हणजे जम्बूद्वीपातल उत्तम चैत्यग्रह असा त्याचा उल्लेख आहे. आणि ते दान दिले वैजयंती एक साऊथला एक शहर आहे तर त्यांनी ते दान दिले. आता मी हे का सांगतोय तर थोड्याच वेळामध्ये आपण एका ठिकाणी जाणार आहोत. म्हणजे हा जो चैत्यग्रह तुम्हाला दिसतोय तर ह्या चैत्यग्रहामध्ये एक स्तूप आहे. आयताकृती तुम्हाला कुठे एक खांब दिसत, पिलर कुठे दिसत नाही. बाहेर पिलर होते पण ते तुटलेले दिसतात इथे. आणि वरती एक शिलालेख आहे कोपऱ्यामध्ये. तर त्या कोपऱ्यामध्ये लिहिलेलं आहे त्या शिलालेखामध्ये उगा नावाचा एक व्यक्ती, उगाह. तर त्याच्या परिवाराने हा उगाह व्यक्ती हा ग्रीक व्यक्ती आहे. तर त्याच्या परिवाराने याचा शब्द येतो चेतीय घरो
दान म्हणजे चैत्य घर म्हणजे काय तर चैत्य चैत्यग्रह दान दिलं दान दिल्याचा उल्लेख म्हणजे ग्रीकांचा कसा संबंध आला ग्रीकांचा संबंध जास्त आलाय तो व्यापारामुळे बर ज्या वेळेस व्यापार करण्यासाठी ते या ठिकाणी आलेले म्हणजे जुन्नर मध्ये अगदी त्यांची वाईन वगैरे आलेली ओके म्हणजे ग्रीक लोक जुन्नर मध्ये खूप नंबर्सने यायचे त्यावेळी त्यांचे सेटलमेंट या जुन्नर शहरामध्ये होते ओके नदीच्या किनारे आपल्याला त्यांची सेटलमेंट मिळालेली त्यांचे जे देवता आहेत गॉडेस आहेत तर त्यांच्या काही शिल्प आपल्याला त्या ठिकाणी आणि आपल्या इथून ते काय घेऊन जायचे तर ह्या परिसरातून सर्वांना माहिती आहे मसाले घेऊन जायचे या ठिकाणाहून ते बांबू घेऊन जायचे त्यांच्या इकडले जे मंदिर असतील त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या घरांसाठी लवचिकता आहे बांबू मध्ये जास्त काळ टिकतो पण म्हणून ते तो व्यापार चालायचा त्याचप्रमाणे आपल्याला चंदन माहिती आहे ते घेऊन जायचे आणि दुसरं सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला काळी मिरी माहिती आहे काळी मिरी हा त्या काळामधला भारतातला खूप मोठा म्हणजे भारताच्या बिझनेसमध्ये खूप मोठा ज्याचा वाटा होता तो काळी मिरीचा आहे आणि त्या काळी मिरीची किंमत त्या काळामध्ये सुद्धा सोन्यापेक्षा जास्त होती म्हणजे ही व्यापाराची देवाणघेवाण होती पण नंतर जसे ते भारतामध्ये येऊ लागले आणि बौद्ध भिक्खूंच्या संपर्कात आले मग त्याच्यानंतर त्यांना त्यांच्या जीवनात बदल झाला ते बुद्धांना फॉलो करू लागले अनेक बुद्धिस्ट राजे सुद्धा आहेत ज्याला आपण इंडो ग्रीक किंग बोलतो ते बरेचसे राजांनी बुद्धांच्या अनेक म्हणजे कनिष्क हा जो राजा आहे कनिष्क नाव ऐकलेलं आहे का तुम्ही कनिष्क असा राजा आहे की ज्याने म्हणजे बुद्धांचा महापरिनिर्वाण 2500 वर्षांपूर्वी आपण जर पकडलं तर 500 वर्षानंतर पहिली बुद्धांची मूर्ती निर्माण केलेली त्याचं सोन्याचं कॉइन होतं त्याच्यावरती त्यांनी बुद्धांची मूर्ती निर्माण केली तयार केली आणि त्याच्यात बोड्डो म्हणून लिहिले ग्रीक भाषेत तो शिलालेख बोड्डो ग्रीक मध्ये लिहिलेले तो आपल्याला त्या ठिकाणी वाचता येतो बर नंतरच्या काळात मग बुद्धांच्या मूर्तिकलेला किंवा गांधार एक शैली आहे ती आपण जर वरच्या साईडला गेलो म्हणजे पाकिस्तान पेशावर वगैरे जो परिसर आहे तर त्या ठिकाणी जे मूर्तिकला आपल्याला मिळते ती गांधार शैलीतील मिळते मथुरा शैली सगळ्यांना माहिती अमरावती सर्वांना माहिती हे जर तुम्हाला एक लेणी समजली तर भारतातल्या सगळ्या लेण्या समजायला मदत होते लेण्यांमध्ये काय काय असतं ते थोडक्यात सांगतो चैत्यगृह असतं ज्याचा स्तूप असतो बाजूला असतात विहार विहार म्हणजे बौद्ध भिक्खूंची राहण्याची ठिकाण त्याच्यानंतर असतं भोजनगृह ते प्रत्येक ठिकाणी दिसत नाही पण आपल्याला ह्या या ठिकाणी आणण्यामागचं एकमेव कारण तुमचं की या ठिकाणी एक भोजनगृह आहे त्याच्यात एक शिलालेख आहे त्याच्यानंतर असतं वच्चकुटी वगैरे असे काही शब्द आहेत ज्याला शौचालय वगैरे बोलतात तर ते सुद्धा आजूबाजूला असतात दुसरी गोष्ट लेण्यांची अशी आहे की हा जो परिसर आहे पूर्ण जुन्नरचा परिसर जसं सुरुवातीला सांगितलं मूर्ती नाहीये पण स्तूप आहेत पण स्तूपात सुद्धा प्रकार आहेत म्हणजे हा जर तुम्ही साधा स्तूप पाहिला तर तुटलेला आहे जास्त काय दिसत नाही पण बाकीचे काही स्तूप जर पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय मध्ये बुद्धांच्या मूर्ती दिसतील रेलिंग चांगली दिसते सांचे स्तूप सर्वांना माहिती आहे सांचे स्तूप हा बांधीव स्तूप आहे तो काय कोरून तयार केलेला नाही संपूर्ण अशोकाच्या काळातच तयार झालेला आहे पण त्याला जी रेलिंग आहे त्याला वेहिका पट्टी बोलतात तशी वेहिका पट्टी आपल्याला स्तूपांमध्ये पाहायला मिळते ते नंतरच्या काळात जर आपण जुन्नरच्या लेण्या अजून पाहिल्या तर ते तुम्हाला समजेल आता आपण हा चैत्यग्रह कसा आहे तो पाहूयात त्याच्यानंतर मग ते शिलालेख एक वाचन करूयात मग पुढे परत किल्ल्याच्या मार्गे जाऊया ठीक असतुले मंडळी आणि लेणी आपण शिवनेरीची लेणी पाहतोय असेच लेणी या बाजूला पण आहे या माझ्या मागे काही अभ्यासकांच्या मध्ये या शिवाई देवीच्या दर्शनासाठीच या ठिकाणी मातोश्रीची चौ या ठिकाणी येत होती आणि इथेच त्यांनी नवस केला आणि कुठे इतिहास घडला हे आपल्याला माहिती आहे सो ती ही मूर्ती आहे आजही इथे आपण फुलं ठेवून तिची पूजा केलेली पाहतो आता ही लिपी कुठली आपली लिपी आपली भाषा तर त्याचा उगम जो आहे तो सर्व याच्यातून थोडक्यात हिस्ट्री सांगतो लिपीला धम्मलिपी ब्राह्मी लिपी हे नाव आहे भारताची त्या काळातली बऱ्यापैकी म्हणजे लोकांना 2000 वर्षांपूर्वीच्या लोकांना ही लिपी लिहिता येत होती भाषा आहे पाली प्राकृत ओके जी बऱ्यापैकी भारतातील लोकांना त्या काळात बोलता येत होती म्हणजे त्यात हा शिलालेख लिहिलेला आहे लेण्यांवरती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी तुम्हाला या प्रकारचे शिलालेख लिपीतले पाहायला मिळतात म्हणजे याची जी सुरुवात केलेली आहे ती केलेली सर्वात अगोदर सम्राट अशोकांनी इथून बुद्धिझम नाहीसा झाला ही लिपी लोक विसरले ही भाषा लिपी विसरलेले ब्रिटिश लोक आले ब्रिटिशांना हे दिसायला लागलं खूप अभ्यास केला जेम्स प्रिन्सेप नावाचे एक व्यक्ती आहेत ब्रिटिश तर त्यांनी खूप अभ्यास केला 6 ते 7 वर्ष खडतर अभ्यास केला श्रीलंकेला एक मिळता जुळता शब्द मिळालाय
मग त्याच्यानंतर त्यांनी ही लिपी पुन्हा एकदा डिकोड केलेली आहे. 6व्या शतकामध्ये भारतामध्ये अनेक बाहेरचे परदेशी लोक यायचे. नालंदा तक्षशिला सर्वांना माहिती, भारत एक जगप्रसिद्ध विश्वविद्यालयाचं केंद्रच होतं. हे सुद्धा हे जे लेण्या वगैरे हे विश्वविद्यालयाचे एक प्रकारे युनिव्हर्सिटीज आहेत, शिक्षणाचं सुद्धा काम चालायचं. तर 6व्या शतकामध्ये ह्युएनसंग नावाचे एक मॉन्क आलेले चीनमध्ये, हा चीनमधून आलेले. ते कशासाठी आलेले की मला एक उत्सुकता आहे, ते एक स्वतः मॉन्क आहेत, भिक्खू आहेत, पण मला अशी उत्सुकता आहे की मला जिथून बुद्धिझम आलेला आहे तर तिथं जाऊन मला शिकायचंय, तिथं जाऊन मला जे ओरिजिन जे आहे तर तिथं जायचं. त्यांनी 17 वर्ष खडतर प्रवास केलाय. मग 17 वर्ष सगळं चीनमध्ये घेऊन गेले. तिथं 7 मजली पॅगोडा बांधलेला आहे, ते ट्रान्सलेट केलंय त्यांच्या भाषेमध्ये. मग तिथं त्या लोकांना माहित होतं. मग ब्रिटिशांना ज्या वेळेस कळलेलं की असा असा एक माणूस येऊन गेलेला, मग त्यांनी ते सगळे ग्रंथ संपदा आणली, परत इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केले आणि मग ते पुस्तक घेऊन जायचे आणि मग ते शोधायचे. तर त्यांनी सर्व लिहून ठेवलेलं, म्हणजे कोणत्या कोणत्या दिशेला आहे, गावात काय काय, त्या विहारामध्ये काय काय चालायचं. मग ते ब्रिटिशांनी ते सगळे शोधून काढलं. आता या ह्या शिलालेखाकडे वळूयात. आता याच्यात लिहिलंय काय तर ते सुरुवातीला थोडक्यात सांगतो. सुरुवातीला एक त्रिरत्न चिन्ह होतं झिजल्यामुळे गेलेलं आहे. नंतर एक शब्द इथं य हा य व न स स्वस्तिक चिन्ह, जसं हिंदुझम मध्ये शुभचिन्ह आहे तसंच बुद्धिझम मध्ये पण आहे. यवन अस चीट अस ग तान भोजन मट पो देय धम्म संगे. म्हणजे काय तर यवन म्हणजे तुम्हाला माहित असेल की यवनांनी आक्रमण केली, आज आपण वाचले ऐकतोय. पण यवन हा 2000 वर्षांपूर्वी सुद्धा, 2500 वर्षांपूर्वी सुद्धा भारतात जो बाहेरून व्यक्ती आलेला आहे त्याला यवन हे नाव दिलेलं आहे त्यांनी, फॉरेनर. त्याच्यानंतर चीटस हे त्या व्यक्तीचं नाव आहे. गतान हा ग्रीक देश आहे. त्याच्यानंतर भोजन मटपो, आता याच्यात काय सांगायची गोष्ट आहे का, भोजन म्हणजे काय सर्वांना माहिती, जेवण. मटपो तर मंडप. देय म्हणजे देणे आणि धम्म म्हणजे बुद्धांनी जो विचार सांगितला त्याला धम्म बोलतात. धम्माला त्यांनी दान दिले. संघ एक हा शब्द येतो म्हणजे संघ, म्हणजे बुद्ध ती व्यक्ती आहे समजा. त्यांनी जे काय सांगितलं तो धम्म त्यांची शिकवण आणि त्यांचा प्रचार प्रसार जे काय मॉन्क करतात त्यांचा जो संघ आहे भिक्खू संघ, तर त्यासाठी हा दानाचा उल्लेख आहे. साधा सिंपल हा मंडप दान दिलाय. हा ग्रीक देशातील चीटस नावाच्या व्यक्तीने हा भोजन मंडप दान दिलेला आहे. म्हणजे इथल्या बऱ्याचशा लेण्यामध्ये ग्रीकांचेच दान आहे. बाकीच्यांनी पण दान दिले, पण ग्रीकांचे सगळ्यात जास्त दान आपल्याला जुन्नरमध्ये मिळतात.